नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 11वीच्या पाठ्यपुस्तकातील 5व्या पाठाकडे वळणार आहोत. पाठाचे नाव आहे परिमळ. त्या पाठाचे लेखक आहेत प्रल्हाद केशव अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे हे एक नामवंत लेखक, कवी, नाटककार, विनोदकार, इवन चित्रपट कथालेखक, उत्तम वक्ता, शिक्षक तज्ञ म्हणून सर्वांना परिचित आहेत. त्यांच्या असामान्य कर्तृत्वाने त्यांचे जे वाङ्मय आहे आणि इतर क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं असं एक अपूर्व स्थान त्या ठिकाणी निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. केशवकुमार या नावानेही, टोपण नावानेही त्यांना ओळखलं जातं आणि केशवकुमार या नावाने त्यांनी प्रामुख्याने काव्यलेखन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांनी जे काव्यलेखन केले त्यामध्ये त्यांनी विडंबनात्मक एक काव्य झेंडूची फुले हे त्यांचे गाजलेला काव्यसंग्रही आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. साष्टांग नमस्कार, तो मी नव्हेच, कवडी चुंबक, ब्रह्मचारी, डॉक्टर लाहू, मोरूची मावशी ही त्यांनी लिहिलेली लोकप्रिय नाटके आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर अशा गोष्टी, अशा गमती, फुले आणि मुले ह्या ही कथासंग्रह सुद्धा त्यांनी या ठिकाणी लिहिलेले आहेत. त्याचबरोबर मी वक्ता कसा झालो हे त्यांनी लहानपणच्या आयुष्यावर लिहिलेले एक स्वतःचं आत्मचरित्र आणि त्यानंतर घरेचे पाणी हे त्यांचं गाजलेलं आत्मचरित्र आपल्याला सांगता येईल. साने गुरुजींची श्यामची आई या पुस्तकावर त्यांनी काढलेला जो चित्रपट आहे तो त्याला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचं स्वर्ण कमळ देऊन गौरवण्यात सुद्धा आलेला आहे. 1942 साली झालेल्या अखिल भारतीय संमेलनात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष असलेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आता या प्रस्तुत पाठामध्ये त्यांनी बहिणाबाईंची गाणी जी आहे बहिणाबाईंची गाणी ह्या काव्यसंग्रहाला दिलेली ही आपल्याला प्रस्तावना म्हणता येईल. या प्रस्तावनेतून आचार्य अत्रे यांनी बहिणाबाई चौधरी यांच्या असामान्य काव्य प्रतिभेची ओळख आपल्या ओघवत्या भाषेतून भावपूर्ण शब्दामध्ये करून दिलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत ग्रामीण जीवन, कृषी जीवन यांच्याशी निगडीत असलेले संस्कृतीचे बहिणाबाईंच्या मनावर खोल संस्कार कसे झालेले आहेत आणि ह्या खोल संस्कारांतून त्यांनी ग्रामीण जीवन कसे मांडले आहे याचं उत्कृष्ट वर्णन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यामुळेच बहिणाबाईंची कविता ही ग्रामीण भाव विश्वाचे आणि कृषी संस्कृतीचे शेकडो तपशिलांचे संदर्भ यातून आपल्याला पाहायला मिळतील. माणुसकी, निसर्गाची समरसता, श्रद्धा आणि खेड्यातील समूह जीवन या संबंधीची जाणीव त्यांच्या कवितेतून झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या काव्यातील खानदेशी बोलीचा गोडवा प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी आकर्षित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. एखाद्या शेतामध्ये मोहरांचा हंडा सापडावा त्याच पद्धतीने बहिणाबाईंच्या जी काव्य आहेत, बहिणाबाईंच्या ज्या कविता आहेत त्याचा अचानकपणे शोध लागला याचंच आश्चर्य या ठिकाणी लेखकाला वाटतंय. ज्या पद्धतीने 16 वर्षापूर्वी लक्ष्मीबाई टिळक यांनी लिहिलेली जी स्मृतिचित्रे होती या साहित्याचा शोध लागला त्याच पद्धतीने बहिणाबाईंच्या कवितेचा सुद्धा या ठिकाणी लेखकाला शोध लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि असे शास्त्राचे शोध तर भरपूर लागतात, परंतु वाङ्मयाचे, साहित्याचे शोध क्वचितच लागलेले आपल्याला ह्या साहित्याच्या माध्यमातून सांगता येईल. लक्ष्मीबाई सारखाच बहिणाबाईंचा जिव्हाळाही जब्बर आहे. त्यांच्या प्रत्येक शब्दातून प्रतिभा नुसती झिरपते आहे. प्रतिभा म्हणजेच काय, सर्जनशील लेखनाचा एक प्रमुख गुण म्हणजे त्याला आपण काव्याच्या भाषेमध्ये प्रतिभाशक्ती असं म्हणतो. ही प्रतिभाशक्ती प्रत्येकाला असते असं नाही, तर ती उपजतच असते. काहीच लोकांच्या अंगी ही प्रतिभाशक्ती असते आणि या प्रतिभाशक्तीच्या माध्यमातून उत्कृष्ट असं काव्यलेखन त्या ठिकाणी केलं जातं. आणि अशी ही प्रतिभाशक्तीचं देणं घेऊन आलेल्या ह्या बहिणाबाई चौधरी उत्तम असं ग्रामीण भागातील जे प्रसंग आहेत ते काव्याच्या माध्यमातून आपल्याला रेखाटताना त्या ठिकाणी दिसून येतात. सरस आणि सोज्वळ काव्य मराठी भाषेत फार थोडे आणि खूप कमी दिसून येतात. आणि त्याच पद्धतीने मराठी भाषेत हे जे असलेले थोडे काव्य आहे ती एक वेगळीच मौज असलेली पाहायला मिळते.
जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल असं काहीतरी एक वेगळंच तेज त्यांच्या काव्यामध्ये आहे. एका निरक्षर आणि अशिक्षित शेतकरी स्त्रीने हे सार रचलेलं हा तर तोंडात बोट घालायला लावेल असाच चमत्कार आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. सुप्रसिद्ध मराठी कवी सोपानदेव चौधरी यांच्या त्या मातोश्री आहे. त्यांचे निधन जे आहे ते 72व्या वर्षी झालंय आणि सोपानदेवांची नाणी लेखकाची खूप 20-22 वर्षापासूनची जी मैत्री आहे ही मैत्री खूप दिवस अशीच टिकून राहिली. आणि एक दिवस असंच बसल्या गप्पा मारत बसल्यानंतर त्यांना माहीतच नव्हतं की हे आपला मित्र जो आहे सोपानदेव त्याच्या घरामध्ये एक अशी सोन्याची खाण दडलेली आहे. आणि मग ही माहीत नसल्यामुळे ते थोडंसं बाजूला राहिलं. पण एक दिवस असंच सोपानदेव चौधरी सकाळी सकाळी लेखकांच्या घरी आले आणि लेखकांच्या घरी आल्यानंतर त्यांनी आपल्या आईने लिहून ठेवलेले जे काव्य होतं ते काव्य त्या ठिकाणी लेखकाला दाखवलं. आणि ते ऐन दिवाळीच्या दिवशी त्या ठिकाणी ज्यावेळेस ते आले त्यावेळेस त्यांनी ते कागद जे आहे जुने झालेले जीर्ण झालेले जे कागद आहे ते कागद आणि त्या कागदावरची जी कविता आहे ती घाबरत घाबरत त्या ठिकाणी त्यांना वाचून दाखवली. खानदेशी आणि वऱ्हाडी भाषेमधल्या आपल्या अडाणी आईने कशा पद्धतीने सुशिक्षित आणि सुसंस्कृत महाराष्ट्र कौतुक करेल, सुसंस्कृत लेखनाचं महाराष्ट्र कौतुक करेल की नाही याची शाश्वती या ठिकाणी सोपानदेवला नव्हती. आणि म्हणून त्यांनी ते काव्य ते होतं ते आजपर्यंत झाकून ठेवलं. पण त्यांना का कुणास ठाऊक असं वाटलं की आपल्या मित्राला त्या कविता आहेत. कारण आपल्याला माहित आहे की केशवसुत हे काव्यलेखक आहे, काव्यलिहितक कवी आहे. आणि त्यांना असं वाटलं की आपल्या मित्रालाही त्या वाचून दाखवाव्यात किंवा आपल्या मित्राला त्या दाखवाव्यात असं त्या ठिकाणी त्यांना वाटल्यामुळं त्यांनी जे लिखाण केलेलं होतं ते लिखाण त्या ठिकाणी लेखकाला आणून दाखवलं. आणि लेखकांपुढे त्यांची एक पहिली कविता त्यांनी सादर केली. आणि त्या कवितेचे बोल असे होते. एरीत दोन मोठा दोन्ही मधी पाणी एक, मोठं हकल तो एक, जीव पोसतो कितीक. त्याबरोबर ती कविता वाचली, ते कडं वाचलं. त्याचबरोबर लेखकाने सोपानदेवकडून ती जी पिशवी होती, जी वहीची पिशवी आणलेली होती ती पिशवी हिसकावून घेतली आणि आधाशासारख्या त्या साऱ्या कविता भराभर चालायला सुरू केल्या. जसं एखाद्या लहान मुलाला आवडता खाऊ मिळाल्यावर त्यांनी मोठी घास घेऊन तो संपवावा त्याच पद्धतीने त्यांना एक वेगळंच लेणं त्या ठिकाणी लाभलं होतं. आणि म्हणून त्यांनी ती जी वही होती ती पटपट घेतली आणि घाई सगळ्या कविता त्यांनी भरभर चाळायला सुरुवात केली. एखादं बावन कसे सोनं सापडावं असं त्या ठिकाणी लालसा निर्माण झाली. आणि ते त्या ठिकाणी सोपानदेवला म्हटले, अरे हे चोच बावन कसे सोनं तू लपून कसं ठेवलंस. आणि हे लपून ठेवणं हा महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठा गुन्हा आहे. कारण ते महाराष्ट्रात जन्मलेलं सोनं आहे, महाराष्ट्राच्या मराठी भाषेतल्या अहिराणी भाषेतून निर्माण झालेले सोनं आहे. आणि हे जे सोनं आहे ते आपण समाजापर्यंत न्यायला पाहिजे अशी त्यांनी सोपानदेवाला सांगितलं. त्या पद्धतीने त्यांनी त्यांचे जे काव्य आहे त्या काव्याचा त्यांनी त्या ठिकाणी अभ्यास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आजच्या तासाला या ठिकाणी आपण थांबूया. बाकीचा भाग पुढच्या तासाला बघूया. धन्यवाद.